Banappa Swami Swami Tindakatonto Swami Tindakatonto Ayappa Tindakatonto Swami Ayappa Swami Ayappa. नमस्कार सर्वांना. काल मकर संक्रांतीच्या निमित्ताने आम्ही मंदिरात व्हिजिट करायला गेलो होतो बेंगलोरमध्ये आणि हे सुंदर असं मंदिर आमच्या घराच्या शेजारीच आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं सर्वांना प्रेमाने आणि आपुलकीने म्हणत असतो. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. मकर संक्रांतीच्या निमित्ताने मी पुरणपोळीचा स्वयंपाक पण केला होता. कसा आहे कमेंट करून सांगा. थँक्स फॉर वॉचिंग.